खूप विश्वास ठेवलास ना माझ्यावर, म्हणूनच तर मी जिंकलो. तुला माहितीये लोक काय करतात? ते आपल्या शत्रूंपासून सावध राहतात. पण मी तर मित्र बनून आत आलोय. तुला काय वाटत होतं? खेळ तू खेळतोयस. अरे खरा खेळ तर मी सेट केला होता. तू तर माझ्या स्क्रिप्ट मधला एक कॅरेक्टर होता. आता बघ, सगळं तुझ्या हातून निसटतंय आणि तू काहीच करू शकत नाहीयेस. कारण जिंकण्यासाठी मी कोणतेही नियम पाळत नाही आणि हरवण्यासाठी तू खूपच इनोसंट आहेस रे. आता तुझी चाल नाही, माझी शेवटची मूव आहे.